सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. वेंगुर्ले तालुक्यातील शिरोडा बस स्थानकातून सायंकाळी 4:30 वाजता सुटणाऱ्या व मुंबई बोरिवली येथे जाणाऱ्या या आजपासून सुरू झालेल्या नवीन ST फेरीचा शुभारंभ वेंगुर्ला पंचायत समिती उपसभापती तथा शिवसेना प्रभारी तालुका प्रमुख सचिन देसाई यांच्या हस्ते ST बसला हार घालून व श्रीफळ वाढून करण्यात आला. पाहूयात. शिवसेना जिंदाबाद. सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा दीपक भाई कैसे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. वेंगुर्ला ते बोरिवली यापूर्वी नियमित सुरू असणारी बस फेरी पुन्हा सुरू करावी यासाठी उपसभापती सचिन देसाई तसंच शिवसेना पदाधिकारी व शिवसेनेची राष्ट्रीय कर्मचारी सेना यांच्यामार्फत मागणी करण्यात आली होती. याबाबत शिवसेनेच्या वतीने पाठपुरावाही करण्यात आला होता. या शुभारंभ प्रसंगी राष्ट्रीय कर्मचारी सेना तालुकाध्यक्ष सुनील डोबळे, शिवसेना पदाधिकारी बाळा दळवी, दत्तगुरू परब, काशीनाथ नार्वेकर, कौशिक परब, पंकज शिरसाट, अजित राऊळ, शीतल साळगावकर, हर्षा परब, रवी पेडणेकर, अमित गावडे, बाळा खुडव, दिलीप मटकर, चालक वाघ तसंच ग्रामस्थ उपस्थित होते. आज आपल्या वेंगुर्ला तालुक्यातून जी आम्ही मागणी केली होती ती वेंगुर्ला शिरोडा बोरिवली ही बस चालू करावी पुन्हा, कारण गणपतीपासून ती बस पूर्णपणे बंद होती. आणि ज्या वेळेला मी उपसभापतीपदाचा कार्यभार स्वीकारला त्याच्यानंतर माझ्या शिवसेनेच्या सर्वच कार्यकर्ते आणि सगळ्यांचीच मागणी होती, ग्रामस्थांची पण, की ही बस तात्काळ चालू झाली पाहिजे. यासाठी राष्ट्रीय आपली कर्मचारी संघटना असेल किंवा आमच्या शिवसेनेचे सर्व पदाधिकारी असतील यांनी ह्या प्रकारचं निवेदन मला दिलं होतं. आणि त्याच्यानंतर आम्ही संबंधित ST विभागाच्या याच्याशी भेट घेतली आणि तात्काळ ही बस सुरू होण्यासाठी त्याचा पाठपुरावा केला. आणि आज आनंदाची गोष्ट आहे की ही बस आज शिरोड्यामधून सुटणार आहे आणि ती 5-5:30ला वेंगुर्ल्यामध्ये जाऊन ती बोरिवलीपर्यंत जाणार आहे. खरोखरच एक चांगली आनंदाची गोष्ट आहे. ग्रामस्थांनीसुद्धा ह्या सर्व बस फेरीचा लाभ घेतला पाहिजे, जेणेकरून ते भारमान जर व्यवस्थित राहिलं तर ही कायमस्वरूपी बस ही चालू राहील आणि आपला शासनाच्या म्हणजे बसच्या याच्यावर सुद्धा भार येणार नाही. त्याच्यामुळे जास्तीत जास्त याचा फायदा ग्रामस्थांनी लोकांनी घ्यावा एवढी या निमित्ताने विनंती करतो. तसेच या निमित्ताने आवर्जून एक सांगतो की या भागाचे आमदार दीपकभाई केसरकर असतील, जिल्ह्याचे पालकमंत्री निलेशजी राणे साहेब असतील किंवा परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक साहेब असतील, यांनी आमच्या पाठपुराव्याला सकारात्मक असा प्रतिसाद दिला आणि तात्काळ ही बस सुरू होण्यासाठी प्रयत्न केले. त्याबद्दल त्यांचेही मनापासून मी आभार व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सर्वांना मनापासून ही आत्ताच सुरू होते बस, त्याच्यामुळे सर्वांना शुभेच्छा. आज या ठिकाणी बरेच महिने बंद असलेली वेंगुर्ला बोरिवली ही बस सेवा लोकांच्या मागणीमुळे आणि आमची शिवसेनेचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या मागणीमुळे आम्ही आमचे नवनिर्वाचित उपसभापती सचिनजी देसाई, सचिन वालावलकर आणि आम्ही सर्वजण पदाधिकारी आणि आमची राष्ट्रीय मजदूर संघटना यामार्फत आम्ही डेपो मॅनेजरना भेटलो. त्याचप्रमाणे दीपक भाईंच्या मार्फत प्रताप आपले जे परिवहन मंत्री आहेत प्रतापजी सरनाईक त्यांना पण त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केले आणि ही बस नियमित सुरू व्हावी. याकडे जे प्रवासी आहेत त्यांची गैरसोय होऊ नये. या ठिकाणी प्रायव्हेट लक्झरी बऱ्यापैकी या ठिकाणी चालतात आणि मग ST महामंडळाची पूर्वीपासून असणारी आरोंदा परेल गाडी या ठिकाणी बंद झाली. मग ती गाडी का चालू होऊ नये, त्यावेळी चांगल्यापैकी भारमान होतं. फक्त नियमनता नसल्यामुळे भारमान कमी होतं. कारण लोकांना माहीत नव्हतं आज चालू आहे. जसं विमान सेवेचं झालं, बऱ्याचदा तिकीट काढून विमान मिळत नाही, नसती सेवा बंद झाली, तसं होऊ नये यासाठी आम्ही आग्रही मागणी निवेदन देऊन यांना केली. आणि त्यामुळे ही आता ही दीपक भाईंच्या माध्यमातून आपले परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक यांच्या माध्यमातून ही बस सेवा सुरू होते आणि त्यापेक्षाही ही नियमित सुरू राहावी यासाठी आमचे प्रयत्न असणार आहेत. त्याचप्रमाणे आमची जी शिवसेनेची राष्ट्रीय मजदूर संघटना आहे ज्याचे अध्यक्ष एकनाथजी शिंदे साहेब आहेत, तर त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आणखी 2 स्लीपर कोच किंवा ओल्वो बसेस वेंगुर्ला मुंबई त्याचप्रमाणे वेंगुर्ला पुणा अशा चालू व्हाव्यात अशा 4 बसेसची मागणी आम्ही केली आहे. त्याचबरोबर छोटे छोटे जे गाव आहेत, उदाहरणार्थ आसोली असेल, वांगणी असेल, असे जे छोटे गाव आहे वेंगुर्ला वजराड वगैरे जाणाऱ्या गाड्या आहेत, वडखोल मार्गे जाणारी गाडी आहेत, ज्या ठिकाणी मोठ्या बसेस जाताना अडथळा होतो आणि भारमान मिळत नाही, त्यासाठी आम्ही 4 मिनी बसेसची पण मागणी केलेली आहे. त्या निवेदनात सचिनजी देसाईमार्फत आम्ही जे निवेदन दिलं त्या 4 मिनी बसेसची पण आपण मागणी केलेली आहे.
तसेच जे एस टीमध्ये असणारा स्टाफ कमी आहे, वाहक कमी आहेत, चालक कमी आहेत, तर त्यासाठी पण मागणीचा आम्ही ठराव केला आहे. आणि येणाऱ्या काळात आम्ही सर्वजण वेंगुर्ल्याचं आमचं हे शिष्टमंडळ आणि आमची जी राष्ट्रीय संघटना आहे त्याचं शिष्टमंडळ जाऊन आम्ही लवकरच प्रताप सरनाईक परिवहन मंत्री यांची भेट घेणार आहोत. त्यासाठी दीपकभाईंच्या माध्यमातून आणि ज्या काही समस्या आहेत वेंगुर्ल्याच्या आपल्या ह्याच्या एस टी डेपोच्या त्या लवकरात लवकर आपण संपुष्टात आणू आणि वेंगुर्ल्याला पुन्हा एकदा एस टीच्या बाबतीत चांगले सुगीचे दिवस येतील अशी मी माऊली मातेकडे या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि या सर्व कर्मचाऱ्यांना आज जे पहिले वाहक जात आहेत, चालक जात आहेत, त्यांना पण त्यांचं पण चांगलं होऊ दे आणि ही बस नियमित अशी चालू राहू दे अशी मी या ठिकाणी प्रार्थना करतो. आज वेंगुर्ला बोरिवली बस सुरू झालेली आहे, तर कसा या बसचा रूट आहे आणि किती वाजता ती बोरिवलीला पोहोचेल? शिरोडावरून संध्याकाळी 4:30 वाजता, वेंगुर्ल्यावरून 5 वाजता, कुडाळ, कणकवली, लांजा, राजापूर, संगमेश्वर, चिपळूण, महाड मार्गे पनवेल, सायन मार्गे बोरिवली असा हा गाडीचा रूट आहे. बोरिवलीवरून संध्याकाळी 7 वाजता आणि शिरोड्यावरून संध्याकाळी 4:30 वाजता गाडी सुटणार. ठीक आहे. आणि कशा प्रकारे आता जो प्रवासी साधारण किती या बसमध्ये किती प्रवासी बसतील? या बसमध्ये 40 प्रवासी बसणार.